अशा प्रकारे तयार झाली आहे आपल्या कटाची आमटी। हा बघा कट कसा आलेला आहे आपल्या आमटीला। हे बघा डाळ आणि खोबऱ्याचा मसाला कसा दिसतोय। बघा आपली आमटी। हॅलो फ्रेंड्स, रीमा फूडीज मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कटाची आमटी। ती आमटी कशा प्रकारे बनवायची ते आता आपण पाहूया। चण्याची डाळ ती 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि एका साईडला मी पाणी गरम करून ठेवलं आहे। पाण्यात बघा कशी उकळी आली आहे। ही चण्याची डाळ मी आता शिजण्यासाठी घालत आहे। शिजण्यासाठी अर्धा तास लागेल। अर्धा तासानंतर आपण बघायचं डाळ आपली शिजली आहे की नाही। डाळ शिजत असताना सफेद फेस येतो, तर हा फेस आपण काढून घ्यायचा आहे। हा फेस आपण काढून टाकून द्यायचा। आता ही आपली डाळ शिजली। आता गॅस बंद करते, डाळ थंड करून मग वाटून घेणार। आता ही येळवणी काढते कटाच्या आमटीला। दोन चमचे धने, 1 चमचा जिरं, 10 मिरे, 10 लवंगा, 2 तुकडे दालचिनीचे, 2 तिरफळ, थोडीशी जायफळ, 2 मसाला इलची आणि 4 पाकळ्या चक्रीफूल आणि 2 इलायची हिरवी, ही 1 चमचा बडीशेप आणि ही एवढी सूट आहे आणि 6 इलायची, हिरवी इलायची आणि थोडा तुकडा जायफळ, हिरव्या मिरच्या आहेत, 1 वाटी खोबरं, 2 गड्डे लसूण आहे, मुठभर कोथिंबीर, 3 इंच अद्रक आणि ही 1 गड्डी लसूण आहे। गॅस आता मी चालू केलेला आहे आणि कढई तापवत ठेवलेली आहे। मी अर्धा पळी तेल घालणार आहे मसाला भाजण्यासाठी। आता मी घालणार आहे मिरच्या। बघा अशा प्रकारे आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत। आता आपण हा सगळा अख्खा मसाला टाकायचा आहे। तो पण चांगला भाजून घ्यायचा आहे। आपला अख्खा मसाला भाजून झाला आहे। आता मी घालणार आहे लसूण, अद्रक, आणि कोथिंबीर। हे सुद्धा चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे। हे बघा आपला मसाला आता भाजून तयार झालेला आहे। आता मी गॅस बंद करते आणि याला थंड झालं की मिक्सरला ग्राइंड करते। आता ही कटाच्या आमटीला खोबरं, जिरं, कोथिंबीर आणि लसूण हे अर्ध बोबडं वाटायचं आणि ही डाळ आहे ना, ही पुरण वाटून आमटीमध्ये टाकायचं। आता पुरण, डाळ वाटलेली आणि हिरवा मसाला हे सगळं मिक्स करायचं। हिरव्या मसाल्याची कटाची आमटी। हे डाळीचं पाणी आहे हे ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते। आता कटाच्या आमटीला फोडणीला जिरे, लसूण, कढीपत्ता आणि हा हिरवा मसाला, याच्यात खोबरं,
लसूण, जिरं आणि कोथिंबीर ह्याचं वाटण ही कटाच्या आमटीला, आणि हिंग, हळद, आणि हा इलायची, जायफळ आणि बडीशेपची पावडर ही पण कटाच्या आमटीला पावडर सूट आहे. ही जायफळ, बडीशेप, इलायची ह्याची पावडर मिक्स करून घेते. आता फोडणी द्यायची. आता गॅसवर टोप ठेवलाय मी. आता गॅस पेटवते. गरम होऊ देते टोप. आता टोप गरम झालाय. आता मी 6 चमचे तेल ओतते. तेल गरम झाले. आता जिरे टाकते. आता लसूण टाकते. तर लसूण भाजत आलाय. आता कढीपत्ता टाकते. हिंग टाकते. आता हा वाटलेला मसाला टाकते. आता हे खोबरं भाजलंय. मसाला भाजला. आता हळद टाकते. आता हा वाटलेला मसाला टाकते. आता ही मसाल्याचं थोडं पाणी आहे ते टाकते. जरा 2 मिनटं कडू द्या. 2 मिनटानं मग येळवणी टाकते. त्याचं पाणी हे आता ह्याच्यामध्ये वतते मी. आता 2 चमचे मीठ टाकते आणि थोडीशी कोथिंबीर. आता 2 मिनटं ठेवते आणि गॅस बंद करते. आपली आमटी तयार आहे. ही बघा अशा प्रकारे तयार झाली आहे आपल्या कटाची आमटी. हा बघा कट कसा आलेला आहे आपल्या आमटीला. हे बघा डाळ आणि खोबऱ्याचा मसाला कसा दिसतोय. बघा आपली आमटी. हॅलो फ्रेंड्स, जर तुम्हाला माझ्या कटाच्या आमटीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रीमा फूडी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.